नमस्कार. रुचकर स्वाद या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पाव पॅटीस. तुम्ही बनवला असेल नसेल, पण अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. खूप मस्त होतं आणि गडबडीच्या वेळेत जर किंवा अचानक तुम्हाला नाश्ता बनवायचा असेल तर अशा प्रकारे खूप छान होतं पॅटीस. त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊयात. चवीनुसार मीठ, ही हिरवी मिरची आणि 2-3 लसण पाकळ्या टाकून असं ओबडधोबड कुटून घेतले. थोडंसं शेव किंवा फरसाण जरी वापरलं तुम्ही तरी चालतं. ही मक्का पोहे, अर्धी वाटी मटार आहेत, ही ओले मटार हे उकडून घेतले. ही टमाटरचं सॉस आहे आणि ही चिंचेची चटणी. ह्या दोन्हीपैकी कुठलंही एक वापरलं तरी चालतं आवडीनुसार. ही गरम मसाला अगदी थोडासा, जिरे फोडणीसाठी, हळदी पावडर आणि कोथिंबीर. आणि ही बटाटे अर्धा किलो घेतलेले आहेत मी. याला 3 शिट्ट्या करून ह्या अशा प्रकारे ह्याचे सालं काढून घेतलेत. आता आपण ह्याला बारीक करून घेऊयात. आणि आपल्याला लागतील पाव. आणि पाव शिळे किंवा ताजे कसे ओळखायचे ते मी सांगते तुम्हाला. हे एकदम सॉफ्ट जर असं लागत असेल, शिळा पाव थोडासा असं भुरभुर झाल्यासारखं होतो. हे जी पाव आहे हे एकदम सॉफ्ट जर असेल तर ताजा असतो. आणि हे जर असं भगऱ्या भगऱ्या झाला तर शिळा, कमीत कमी 5-6 दिवसाचा तरी असेल. त्यामुळे कधीही पाव घेताना थोडं चेक करून घ्या. म्हणजे बेकरीतून घ्या किंवा कुठूनही. अशा प्रकारे सॉफ्ट पाव असायला पाहिजे, तेव्हा वडापाव म्हणा किंवा पाव पॅटीस म्हणा ती छान होतं. चला तर मग आता बनवायला घेऊयात. हे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि अशा प्रकारे बारीक करून घेतले बटाटे. आता आपण याच्यामध्ये जिरे टाकून घेऊयात. मोहरी टाकली तरी चालतं. जसं आपण वडे बनवतो तसं आपल्याला ही भाजी बनवून घ्यायची आहे, म्हणजे बटाट्याचं. ही अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट माझ्याकडून दाखवायची राहिली होती. ही हिरवी मिरचीचा ठेचा, हळदी पावडर. हे व्यवस्थित परतून झालं की त्याच्यामध्ये बटाटा टाकून घ्यायचे आपल्याला. हे आपलं परतून झाले. याच्यामध्ये वाटाणे टाकून घेऊया आणि हे 2-3 मिनिट उकडलेत वाटाणे. बटाटा टाकून घेऊया ते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि शक्यतो लहान मुलं असतील तर हिरवी मिरची थोडीशी काळजीपूर्वक टाकायची. हिरव्या मिरचीचा अंदाज येत नाही आणि म्हणजे खूप तिखट होतं. परत थोडंसं कमी पडलं तरी चालेल. थोडंसं चेक करून बघायचं आणि नंतर टाकलं तरी जमतं. गरम मसाला थोडासा, आणि कोथिंबीर. अशा प्रकारे छान परतून घ्यायचं. आणि इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत ते 1 दिवस आड अपलोड होतील. अशा प्रकारे आपलं हे व्यवस्थित परतून झाले. थोडीशी हळद टाकून कमी वाटते. अशा प्रकारे आपलं बटाटा जे आहे हे परतून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि जे बेसन पीठ आपल्याला पॅटीस तळण्यासाठी लागणार आहे तयार करून घेऊयात. ते तोपर्यंत थंड होते. हे बेसन पीठ घेतलेलं आहे मी.
याच्यामध्ये ही जी ओव आहे ते हातावर थोडंसं असं अशा प्रकारे ही थोडासा हिरवी मिरचीचा ठेचा आणि अद्रक लसणची थोडीशी पेस्ट, थोडीशी कोथिंबीर आणि हे थोडंसं मीठ. आपण याच्यामध्ये पाणी टाकून ह्याचं एकदम छान एक जीव असं बॅटर बनवून घेऊयात. अशा प्रकारे घरी जर बनवलं तर आपण सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन बनवतो. बाहेर खूप खूप दिवसाचं तेल असतं, काळं जरी ते तेल झालं तर त्याच्यामध्येच ते तळतात लोक. पाव फक्त रेडीमेड आणायचे म्हणजे बेकरीमधून आणि अशा प्रकारे आपण घरी बनवू शकतो आपल्या आवडीनुसार. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं छान. आणि शेवटी अगदी थोडासा सोडा घालायचा आहे किंवा नाही घातलं तरी चालते, पण थोडा वेळ मुरायला ठेवलं तर सोडा घालायची गरज नाही पडत. पण मला लगेचच बनवायचं आहे त्यामुळे अगदी थोडंसं घालायचं आहे, जास्त नाही घालायचं. जास्त जर सोडा झाला तर मग ती लाल लाल दिसते, त्यामुळे थोडासा सोडा घालायचा. आणि तुम्हाला किती पावचं बनवायचं आहे पॅटीस किंवा वडे त्याच्यानुसार बेसन पीठ घ्यायचं आहे. आणखीन थोडंसं पाणी टाकूयात आणि चेक करायचं आहे एक अशा प्रकारे पाहिजे आपल्याला. हे तयार झालेलं आहे. हे थंड झालेलं आहे आपलं. आता आपण हे पॅटीस जी पाव आहे अशा प्रकारे कट करून घ्यायचा. हे टमाटरचं सॉस दोन्ही बाजूंना लावायचं आहे अशा प्रकारे. आणि याच्यामध्ये दोन्ही बाजूंना थोडी थोडीशी आणि हे मक्का पोहे टाकायचे. आणि ही जी आहे बटाटा अशा प्रकारे करून याच्यामध्ये ठेवून व्यवस्थित असं दाबून घ्यायचं अशा प्रकारे. आणि नंतर आपल्याला जे आपण बेसन पीठचं बनवले बॅटर त्याच्यामध्ये डीप करून तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी बनवून घेते. मी कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं, ते गरम झालं. आता ही जे आपण पॅटीस बनवून घेतलेले आहेत अशा प्रकारे हे ह्या बॅटरमध्ये डीप करून अशा प्रकारे तळून घ्यायचं आहे. आणि एक एकच तळून, मोठी कढई असेल तर चालतं, 2-4 टाकले तर. गॅस कमी करून घ्यायचा आहे. आणि थोड्या वेळ जर पीठ मुरत ठेवला तर ह्याच्यात सोडा घालायची बी गरज नाही. हे पण टाकून घेऊया. चवीला खूप छान होतात आणि लहान मुलं तर खूप आवडीनं खातात किंवा मोठी माणसंही. थोडंसं वेगळं सारखं वडापाव खायचा जर कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे पॅटीस बनवलं तरी खूप छान लागतं. आपण हे काढून घेऊया. आणि हे तळायला पण खूप वेळ लागत नाही, अगदी पटकन होतं.
आता आपण हे पॅटीस मी तुम्हाला कट करून दाखवते. चवीला एकदम मस्त होतं. अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.